हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू यश कम्प्युटर्स। आज आपल्याला बघायचं आहे एक्सेल मध्ये मॅक्रो फंक्शन हे कशा पद्धतीने वर्क करतं किंवा त्याचा यूज आपण एक्सेल मध्ये कशा पद्धतीने करतो। त्याआधी मॅक्रो फंक्शन बघण्याआधी माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून जे काही नेक्स्ट व्हिडिओ असतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल। नेक्स्ट जे काही अपकमिंग व्हिडिओ असतील ते तुम्ही पाहू शकता। ओके, आता एक्सेलमध्ये मॅक्रो फंक्शन दिलेलं असतं, मग त्याचा यूज कशासाठी केला जातो। आपण एक्सेलमध्ये बरेचसं काम आपण एक्सेलमध्ये करतो। ओके, मग एक्सेलमध्ये काही काम असं असतं जे आपल्याला काय करावं लागतं, डेली बेसिसवर करावं लागतं, म्हणजे सेम वर्किंग हे रिपीट होतं किंवा सेम काम आपल्याला एकाच दिवशी करावं लागतं। त्यामध्ये काय होतं, खूप वेळाची मेहनत लागते किंवा खूप वेळ त्याच्यामध्ये वेस्ट होतो। त्यापेक्षा डिरेक्टली आपण काय करू शकतो, मॅक्रो फंक्शनचा यूज करून आपल्याला काय करता येतं, जे काही वर्किंग आपण करतोय ते रेकॉर्ड करून घेता येतं। मग ते कशा पद्धतीने रेकॉर्ड केलं जातं हे आपण बघूयात। आता मॅक्रो रेकॉर्ड करण्यासाठी आपल्याला काय लागेल, डेटाबेस क्रिएट करावा लागेल, सोर्स डेटा क्रिएट करावा लागेल। मग तो कशा पद्धतीने क्रिएट करायचा आहे किंवा कशा पद्धतीने रेकॉर्ड करायचा आहे, इथे तुम्ही पाहू शकता व्ह्यू टॅबमध्ये आपल्याला मॅक्रोजचं ऑप्शन दिलेलं आहे, किंवा आपण डेव्हलपर टॅबमधून सुद्धा काय करू शकतो, मॅक्रो रेकॉर्ड करू शकतो। इकडूनही करू शकतो, डेव्हलपर टॅबमधून किंवा व्ह्यू मधून सुद्धा आपल्याला काय करता येतं, मॅक्रो रेकॉर्ड करता येतं। ओके, मग मॅक्रो रेकॉर्डिंगसाठी शॉर्टकट आहे Alt+F8 किंवा डिरेक्टली इथे जाऊन रेकॉर्ड मॅक्रोवरती क्लिक करायचंय। रेकॉर्ड मॅक्रोवरती क्लिक केल्याच्या नंतर इकडे काय करायचं, आपल्याला मॅक्रोला एक स्पेसिफिक नेम द्यायचे। ओके, सपोज इथं आपण असं काहीतरी नाव देऊयात, तुम्ही काही नाव देऊ शकता, सोर्स डेटा। ओके, देन नेक्स्ट शॉर्टकट की, इथं काय करायचं, आपल्याला एक पर्टिक्युलर शॉर्टकट की द्यायची आहे, जेणेकरून काय होणार आहे, आपलं मॅक्रो सेव्ह करण्यासाठी आपण काय केलेलं आहे, ती एक शॉर्टकट की दिलेली आहे। ओके, देन नेक्स्ट स्टोअर मॅक्रो इन, आपल्याला मॅक्रो कुठे सेव्ह करायचे, नवीन वर्कबुकमध्ये, दिस वर्कबुकमध्ये किंवा पर्सनल मॅक्रो वर्कबुक, म्हणजे कोणत्याही वर्कबुकमध्ये आपण काय करू शकतो, मॅक्रो सेव्ह करू शकतो। नेक्स्ट ऑप्शन इज डिस्क्रिप्शन। डिस्क्रिप्शन हा टोटली ऑप्शनल ऑप्शन दिलेला आहे आपल्याला, जर काही मॅक्रो रिलेटेड आपल्याला डिस्क्रिप्शन द्यायचं असेल तर आपण इथे देऊ शकतो। ओके, देन नेक्स्ट ओके करायचं आहे। डेटा फॉर्मॅट। ओके, ठीक आहे। अशा पद्धतीने काय झालेलं आहे, मॅक्रो रेकॉर्डिंग साठी स्टार्ट झालेलं आहे। तुम्हाला कसं कळेल, इथे तुम्ही पाहू शकता रेकॉर्डिंग जे काही आता आपण करंट रेकॉर्डिंग करू ते काय आहे, स्टार्ट झालेलं आहे। ओके, मग काय रेकॉर्ड करायचं आहे तुम्हाला, फॉर एक्झाम्पल आपण काय करूयात, असा डेटाबेस क्रिएट करूयात, सिरियल नंबर, देन नेक्स्ट इज प्रोडक्ट्स नंतर सेल्समॅन 1, देन नेक्स्ट सेल्समॅन 2, टोटल, अशा पद्धतीने आपण काय केलेलं आहे, कॉलम हेडिंग्स घेतलेले आहेत। सिरियल नंबर घेऊयात, तुम्हाला जो हवा तो डेटाबेस तुम्ही काय करू शकता, रेकॉर्ड करून घेऊ शकता। प्रोडक्ट्स घेऊयात आपण, लॅपटॉप, मॉनिटर, माऊस, स्पीकर, कीबोर्ड, देन नेक्स्ट इज प्रोसेसर, हेडफोन्स, देन नेक्स्ट CPU। सपोज आपण असे काहीतरी प्रोडक्ट्स घेतलेले आहे, मग हे प्रोडक्ट्स सोल्ड सेल्समॅन 1, सेल्समॅन 2। ओके, देन आपल्याला काय करायचं, ह्याचे टोटल फाइंड आउट करायचे। इथं आपण एक लास्टला कॉलम घेऊयात टोटलचा, याला आपण काय करूयात, बॉर्डर करून घेऊयात। जे काही आपण डेटाबेस क्रिएट करतोय तो काय होतोय, रेकॉर्ड होतोय। ठीक आहे, टोटल, म्हणजे हे प्रोडक्ट्स आहेत, सेल्समन जो काही पहिला असेल किंवा दुसरा असेल त्यांनी किती सेल केलेत आणि त्यांची टोटल क्वांटिटी आपल्याला इथं मेन्शन करायची आहे। त्यासाठी आपल्याला इकडं काय करावं लागेल, फॉर्म्युला अप्लाय करावं लागेल। आपण पूर्ण डेटाला काय केलेलं आहे, बॉर्डर अप्लाय करून घेतलेली आहे। इकडून आपण काय करूयात, हायलाइटिंग कलर घेऊयात। ओके, इथं सुद्धा ह्या सेलमध्ये आपण काय करूयात, हायलाइटिंग कलर घेऊयात, जेणेकरून आपल्याला लक्षात
नेक्स्ट इकडे अशा पद्धतीने आपल्याला इकडे फॉर्म्युला अप्लाय करायचा आहे इक्वल्स टू सम. ओके, सम कशाचं सम फाइंड आउट करायचं, यांचं सम. ओके, ब्रॅकेट क्लोज एंटर. तर हाच फॉर्म्युला आपण काय करूया, कॉपी केला. ओके, देन नेक्स्ट इकडे आपल्याला टोटल फाइंड आउट करायचे आहे किंवा आपण इकडे ॲव्हरेज फाइंड आउट करूयात. इक्वल्स टू ॲव्हरेज. सेल्समन 1चं ॲव्हरेज किती आहे हे आपल्याला फाइंड आउट करायचं. ब्रॅकेट क्लोज एंटर. ओके, देन नेक्स्ट पुन्हा इक्वल्स टू ॲव्हरेज. सिलेक्ट केला आपण डेटा, ब्रॅकेट क्लोज एंटर. ओके, आता जे काही आपण इकडे सेल्समननी किती प्रोडक्ट सेल केले त्याची क्वांटिटी देणार आहोत, त्यानुसार इकडे काय होईल, चेंजेस होतील. तुम्ही पाहू शकता. सपोज आपलं हे डेली वर्किंग आहे, आज आपण क्रिएट केले, मग उद्या आल्याच्या नंतर हा पुन्हा फॉर्मॅट क्रिएट करायची गरज आहे का नाही, कारण ऑलरेडी आपण ते मॅक्रोमध्ये काय केलेलं आहे, सेव्ह करून ठेवलेलं आहे. मग ते कशा पद्धतीने पुन्हा रिपीट घेता येतं हे आपल्याला बघायचंय. अशा पद्धतीने काय होणार, इथे तुम्ही पाहू शकता जे काही आपण चेंजेस करतोय किंवा जो काही फॉर्म्युला अप्लाय केलेला आहे त्यानुसार इकडे चेंजेस होत आहेत. सपोज इकडे आपण डेट देऊयात, डेट इक्वल्स टू टुडे. त्यानंतर इथे तुम्हाला अजून काही वरती हेडिंग वगैरे ज्या पद्धतीने तुम्हाला फॉर्मॅट क्रिएट करायचं आहे त्या पद्धतीने क्रिएट करू शकता. इकडे आपल्याला सपोज सब टोटल फाइंड आउट करायची आहे, तर इकडे आपण सब टोटलही घेऊ शकतो. सब टोटल सपोज ह्या दोघांची आपल्याला काय हवी आहे, सब टोटल हवी आहे. इक्वल्स टू समच घेऊयात आपण, सम. ओके, कशाची सब टोटल हवी आहे, किंवा ह्याची सब टोटल कॉमा ह्याची सब टोटल, सम ब्रॅकेट क्लोज एंटर. ओके, त्यानंतर इकडे पुन्हा सम. अशा पद्धतीने आपण काय केलेलं आहे, डेटा क्रिएट करून घेतलेला आहे आणि तो काय करतोय, रेकॉर्ड केलेला आहे. ओके, अशा पद्धतीने आपण डेटा रेकॉर्ड केलेला आहे. आता आपल्याला काय करायचं, रेकॉर्डिंग स्टॉप करायचं. इकडूनही रेकॉर्डिंग स्टॉप करता येतं किंवा व्ह्यू मध्ये जाऊन मॅक्रोमध्ये जायचं, स्टॉप रेकॉर्डिंग. ओके, जे काही आपण रेकॉर्डिंग केलेलं आहे ते काय झालेलं आहे, स्टॉप झालेलं आहे. ओके, आता हा डेटाबेस जर सपोज आपल्याला पुन्हा नवीन शीटमध्ये हवंय तर आपण काय करणार आहे, जो काही शॉर्टकट आपण दिला होता कंट्रोल प्लस के, तो फॉर्मॅट इथं सेम रिपीट झालेला आहे, इथल्या शीटमध्ये आलेला आहे बघा. मग आज जे काही तुमचं सेल आहे हे आपण जे काही आधी क्रिएट केलेलं होतं ते होतं 16/7/20चं. ओके, जर सपोज असं काही वेगळे चेंजेस असतील तर आपण काय करायचे, हे चेंजेस फक्त इकडे अपडेट करायचे आहेत. त्यानुसार काय होणार आहे, आपले जे काही इकडे आपण जो काही चेंज करणार त्यानुसार इकडे चेंज होणार आहे. आले लक्षामध्ये. अशा पद्धतीने आपण काय करतो, मॅक्रो फंक्शनचा यूज करतो. आता आपण जो काही शॉर्टकट दिला होता त्या शॉर्टकटचा यूज करून आपण हे नवीन शीटमध्ये मॅक्रो घेऊ शकतो किंवा जुन्या शीटमध्ये आपल्याला घेता येतं किंवा मॅक्रोची सेपरेट शीटही आपण काय करू शकतो, घेऊ शकतो. ओके, अशा पद्धतीने आपण काय करतो, मॅक्रो फंक्शनचा यूज करतो. किंवा सपोज तुमच्याकडून शॉर्टकट काय केलंय, विसरल्या गेलाय, मग तुम्ही काय करू शकता, मॅक्रोमध्ये जायचं, व्ह्यू मॅक्रोमध्ये जायचं. व्ह्यू मॅक्रोमध्ये गेल्याच्या नंतर इकडे तुम्ही काय मॅक्रोचं नाव दिलं होतं ते सिलेक्ट करायचं आणि सिलेक्ट केल्याच्या नंतर इकडे फक्त रन वरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता ॲज इट इज आपला जो काही डेटाबेस आहे तो आलेला आहे. मग याच्यामध्ये जे काही चेंजेस आपण करणार आहोत ते काय होतील, अपडेट होतील. ओके, अशा पद्धतीने आपण पाहिलेलं आहे मॅक्रोज फंक्शन हे एक्सेलमध्ये कशा पद्धतीने यूज केलं जातं. ठीक आहे, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तोपर्यंत थँक्यू सो मच.